हॅलो, हे थंड पाणी आहे. पिऊन सांग कसं लागतंय. थंड पाणी. हो घालते चला. नमस्कार, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण जाणार आहोत मातीची भांडी घेण्यासाठी, तर तुम्ही चला. Look a little closer, it's been quite some time. You gotta let me know if I'm out of line. आधी आपण एक माठ विकत घेणार आहोत. तर हे मडकं घेताना वाजवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये ह्या मडक्याच्या आतली बाजू चेक करून घ्यायचं आहे, जसं की यामध्ये मोठी छिद्र तर नाहीत ना. त्यासोबतच तुम्हाला त्यातली आतली बाजू थोडी चमकताना दिसेल. असं असेल तर ते मडकं नक्की विकत घ्यायचं आहे. माठ लाल किंवा काळा असा कोणत्याही रंगाचा घेऊ शकता. मला वैयक्तिक काळा माठ आवडतो. त्यात पाणी लाल माठापेक्षा लवकर थंड होते असं मला वाटतं. चला, अजून थोडी स्वयंपाकासाठी काही भांडी घेऊयात. Now's the time to reap what I've sown. Your words echoing in every single bone. Underwater, so far out at sea. आता आपण ही भांडी सीझन करूयात. यासाठी ही भांडी आपण पाण्यामध्ये 2 ते 3 दिवस ठेवणार आहोत. आपण मातीच्या भांड्यांविषयीचा व्हिडिओ आधीच केलेला आहे. त्यात आपण मातीच्या भांड्यांविषयी संपूर्ण माहिती सविस्तर दिली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती नक्की पाहून घ्या. मडकं आपण पाण्यात ठेवत नाही, तर तो मडकं आधी फक्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते भरून ठेवायचं आहे. आपण हे पाणी रोज बदलणार आहोत आणि हे पाणी बदलताना आपण ते पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेणार आहोत. फक्त पाण्यानेच धुवा. जेव्हा माठ नवीन असतो तेव्हा तो खूप वेगाने पाझरतो, तेव्हा तो गळत आहे असा समज करू नका. जितक्या वेगाने पाणी पाझरते तितक्याच वेगाने माठातील पाणी थंड होते. I'm on my way, yeah, yeah, yeah. I'm on my way, yeah, yeah. I'm on my way. 3 दिवसानंतर आज पाणी पिण्यासाठी माठ भरलेला आहे. 1 तास झाला आहे पाणी भरलेलं, पण पाणी अजिबात काळं नाही. पहिले 2-3 दिवस पाणी बदलताना पाणी काळसर दिसत होते, पण आता अजिबात काळसर नाहीये. माठाची काळजी कशी घ्यायची, तर माठ साफ करताना कोणताही साबण किंवा स्क्रबर वापरायचा नाही. त्यासाठी राख, मुलतानी माती आणि नारळाच्या शेंड्या वापराव्यात. याने माठाच्या छोट्या छिद्रांमध्ये साबण फसणार नाही आणि इतर स्क्रबरने त्यातील माती जाणार नाही. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाहेरून आल्यावर हे थंड आणि चविष्ट पाणी पिणे म्हणजे अमृतासारखेच असते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.